पहिल्या इनिंगला सुरुवात ऐकूया पुन्हा एकदा याच विभागामधील एक दमदार आवाज प्रवीणजी ठाकूर सरांचा. थँक्यू. धन्यवाद दीपक पाडी सर. सॅम पाडील यांना विनंती करेन स्कोरच्या भूमिकेत आम्हाला मदत करायची आहे. त्याचप्रमाणे राजेश कडू साहेबांना विनंती केली जाईल. आपण मंचकावर येऊन असं रस्त व्हायचं आहे. या स्पर्धेकरता मॅन ऑफ द सिरीजचा पुरस्कार आम्हाला बोरखरगावचे उद्योगपती माननीय तेजस डायकी साहेबांच्या वतीनं टू व्हीलर बाईक. त्याचप्रमाणे या स्पर्धेकरता पनवेलचे कार्यसम्राट हॅट्रिक आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या वतीनं 1,00,000 रुपयाची भरीव देणगी या स्पर्धेकरता उपलब्ध झालेली आहे. खरं तर या मान्यवरांकरता एक गोष्ट नक्कीच बोलेन की देणाऱ्यानं मोठ्या सढळ हाताने ही देणगी दिली आहे. या आयोजकांवरचं त्यांचं खूप प्रेम आहे आणि म्हणून की काय ही बाईक म्हणा किंवा 1,00,000 रुपयाची देणगी या प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या वतीनं आणि तेजस डाकी साहेबांच्या वतीनं आम्हाला प्रदान करण्यात आले. मॅच ऑन होत आहे. पंचांचा ग्रीन सिग्नल मिळतोय. पहिला स्ट्रायकर गोलंदाज आहे पांदिवा 11 पांदिवे संघाचा प्रशांत. पहिला चेंडू निर्धाव चेंडू फेकला गेला आणि स्ट्रायकरकडे असेल योगेश. योगेश म्हटला तर एक आघाडीचा एक शिलेदार आहे परंतु देवागुप आवरे संघानं खरंच दमदार कामगिरी केली या संपूर्ण हंगामामध्ये तो प्रभावित करून गेलाय. ओहो ब्लॉक कॉलचा चेंडू खरून काढायचा होता. चेंडू जमीनला घासत चाटत पुसत सीमारेषा फाडील का परंतु नाही या चेंडू अडवला गेलाय. एकच धाव. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जे आहे ते महेंद्र बुधाजी पाटील यांच्या वतीनं आम्हाला तो आकर्षक करंडक देण्यात आलेला आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आवरेगावचे राजेश कडू साहेबांच्या वतीनं आम्हाला प्रदान करण्यात आलेलं आहे. तुषार 11 KGSC यांच्या वतीनं तृतीय क्रमांकाचा आकर्षक करंडक आम्हाला प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांकाचा निशिकांत मात्रे यांच्या वतीनं चतुर्थ क्रमांकाचा करंडक आम्हाला प्रदान करण्यात आलेला आहे. त्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनापूर्वक आभार. ओहो काय फटका सजवला गेलाय आणि चेंडू जाईल चौकाराकरिता. पांदिवे टीमचे छोटू पाटील यांनी जर 50 धावा काढल्या तर AS एंटरप्राइजेस आणि विघ्नेश पवार यांच्याकडून 5,000 रुपयाची पारितोषिक देखील देण्यात येईल. धन्यवाद सर. ओहो फटका क्लास आहे परंतु चेंडू पकडला जाईल का. क्षेत्ररक्षक करणारा क्षेत्ररक्षक फंबल होतो झेल सोडला गेलाय आणि पुन्हा एकदा मिळतील 2 धावा. एकच माफ करा 1 धाव मिळतीय. एका धावीने संघ पुढे सरकलाय. संघ मात्र पोहोचलाय 10 6 घरात. सहा धावा धाव पटलावर बघायला मिळतात. पॉवर प्लेचं पहिलं षटक चालू असताना खरं तर विचार केला फलंदाजांना मुभा आहे मोठे फटके मारण्याची परंतु या गोलंदाजांना करखचून ब्रेक लावलेत. योगेश सारख्या फलंदाजाला करखचून ब्रेक लावलेत. हेलिकॉप्टर उडवलाय परंतु चेंडू पुन्हा एकदा जाईल. चेंडू सीमारेषेच्या पलीकडे आणि हा आलाय चौका. दहा धावा तब्बल धाव पटलावर बघायला मिळतायत. खरं तर बिनबाद 10 अशी दमदार सुरुवात बघायला मिळतंय. आता मात्र गिअर चेंज करायला बघायला मिळतायत. शेवटचा अंतिम एक चेंडू पूर्वार्धामधील पहिलं षटक चालू असताना वा घासत चाटत पुसट चेंडू सीमारेषे पलीकडे जाईल का नाही आहे. काय क्षेत्ररक्षण आहे रिले दौड बघायला मिळतीय. चांगलं क्षेत्ररक्षण परंतु धावा नक्कीच मिळतील. या धावा सिंगल डबल धावा ज्या आहेत अतिशय महत्वाच्या आहेत या मैदानावर आणि या धावा होताना दिसत आहेत. पहिल्या षटकाचा वाजवी खेळ संपलाय. धावा धाव पटलावर बघायला मिळत आहेत 3-13 बिनबाद 13 बिनबाद 13
धावा बघायला मिळत आहेत देवा आवरे संघाच्या. देवा आवरे संघ रायझिंग स्टार म्हटलं तर फलंदाजीनं भरलेला संघ आहे. खरं तर खोपट्याच्या नाईट टुर्नामेंट मध्ये आणि कोपरुली इलेव्हन कोपरुली आयोजित च्या स्पर्धेमध्ये लगातारचे 10 सामने कंटिन्युअस खेळत होता डे नाईट आणि काय दमदार कामगिरी त्यांच्या माध्यमातून बघायला मिळाली होती. आणि हे स्पिरिट होतं त्यांचं. तेरा धावा धाव पटल्यावर बघायला मिळत आहेत. पहिलं षटक संपलंय. पांदेव इलेव्हन पांदेव संघाच्या वतीनं दुसरं षटक घेऊन आलाय. शुभम ठाकूर वा भन्नाड वेग आहे या शुभम ठाकूरकडं आणि पहिला चेंडू निर्धाव फेकला गेलाय. अर्थात यष्टीरक्षक आहे वीरेंद्र. स्वतः कर्णधार आहे, धूर्त कर्णधार आहे आणि या धूर्त कर्णधारानं यष्टीरक्षकाची आता मात्र आज जबाबदारी स्वीकारली आहे. पहिला चेंडू शुभम ठाकूरचा निर्धाव. योगेशला निर्धाव चेंडू फेकलाय. वा परफ्यूम डिलिव्हरी, मातीचा अगदी सुगंध परंतु चेंडू ऑफस्टंपच्या खूपच बाहेर म्हणून वाईट चेंडू घोषित केला गेलाय. सबसे आखे तेज किसकी वगैरे सबसे नजदीक से कोई क्रिकेट देख रहा है तो अंपायर. या स्पर्धेकरता प्रीतम पाटील कलवेगावचे, प्रीतम पाटील सर त्याचप्रमाणे कलवेगावचे आणखी एक नंदू पाटील सर आणि पेंट मधील नामांकित पंच, तिन्ही पंच नामांकित आहेत. अर्थात पेंटचे प्रशांत बांदिवडीकर सर देखील उपलब्ध आहेत. या तिघांच्या माध्यमातून आतापर्यंत योग्य तो निर्णय, चांगला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचलाय. पुढे सरसावणाऱ्याचा प्रयत्न होता परंतु झेल पकडला गेलाय आणि नक्कीच फलंदाजाला परतावा लागेल. फलंदाज बाद होईल. योगेश नावाचं बादल मैदानाच्या बाहेर. आमदार चषक ठेवलाय आमदार चषकाचा कसतय नाव उरण पनवेलला. आमदार चषकाचा कसतय नाव उरण पनवेलला. आमदार चषक बीजेपीचा केलवणे गावाला. भारतीय जनता पार्टी आयोजित केलवणे गावातील खर तर एक युवा नेतृत्व सुशील दादा ठाकूर आणि तदनंतर केलवणे जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर घरत साहेबांनी पर्व पहिल्यामध्ये देखील चांगलं आयोजन आणि या चांगल्या आयोजनानंतर लगेच दुसऱ्या वर्षी देखील एक भव्य दिव्य आयोजन. उरण पनवेल आमदार चषक 2024 हे आयोजन बघायला मिळत आहे आणि हे दमदार आयोजन बघायला मिळतंय. खरं तर प्रेक्षकांची तोहबा गर्दी आणि घर बसल्या देखील 24 लाईव्हच्या माध्यमातून या सामन्यांचा थेट आनंद आपल्याला लुटता येतोय. त्याचप्रमाणे माझा आवाज जो तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्याचं संपूर्ण क्रेडिट या डी जे मास्टर अर्थात रसायनी विभागातील एक बुलंद आवाज म्हणून ज्यांच्याकडनं अर्थात श्रीकांत सरांजनी एक चांगला आवाज आमच्यापर्यंत पोहोचवलाय आणि म्हणून तर की काय आम्ही बोलू शकत असतोय. त्याचप्रमाणे स्कोरर मित्र देखील माझ्यासोबत जोडले गेले, त्यांच्यामुळं दोन चार वेळेवाकडे शब्द आम्ही समालोचक बोलत असतो. तर जाऊया मैदानाकडं जिथं सामना अप्रतिम दर्जाचा आहे. पूर्वार्ध चालू आहे परंतु आता पहिली विकेट संपादित केली. योगेश नावाचं वादळ मैदानाच्या बाहेर आलंय. शुभम तू शिवम पुन्हा एकदा शिवमला थांबवून ठेवलंय. प्रेशर क्रिएट केलाय शुभम ठाकूरनं. पांदिव इलेव्हन पांदिव संघाचा हा युवा गोलंदाज बघायला मिळतोय. खरं तर असं वाटत होतं कुठंतरी आम्हाला देखील वाटलं होतं जयंत येईल गोलंदाजी करता परंतु तसं काही घडलेलं नाही आहे. शुभम ठाकूरला गोलंदाजी इथं दिली गेली. फटका फसलाय, झेल घ्यावा लागेल, पकडावा लागेल, वज्रमुठीत काही देखील झालाय आणि शुभम शिवम बॅक टू द पॅव्हिलियन.
नाही ना सतीश दादा यांच्या वतीनं या शुभेच्छा आल्यात. कॉईनचं नावच घेणार नाहीये, मुळात धडकी भरली आहे, त्यामुळे तो गैरसमज पकडूच नका सध्या तरी. सुरेख सुरेख अफलातून गोलंदाजी या रायझिंग स्टारनं या गोलंदाजानं खरं तर प्रभावित केलंय. मी मगाशी देखील सामना चालू होण्याआधी सांगितलं होतं, खेळपट्टी बनवणाऱ्या क्रिकेटरना आणि आयोजकांना खूप धन्यवाद असेल. खेळपट्टी अतिशय तणक आहे, कोणता चेंडू बाउन्स होईल आणि कोणता चेंडू खालच्या पट्टीवर राहील हे सांगता येत नाही आहे. अंतिम शेवटचे फटका फसलाय पुन्हा एकदा, परंतु चेंडू नो मॅच लाईनमध्ये ट्रॅव्हल होईल, चेंडू अडवला जाईल. तत्व चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय, मात्र दोन धावा काही रोखू शकत नाही आहे. या दोन धावांनी संघ मात्र पुढे सरकलाय, संघ मात्र पोहोचलाय तब्बल 16 धावांवर. सोळा धावा, दोन षटकांचा वाजवी खेळ संपलाय, 16 धावा धापटल्यावर बघायला मिळतात. माझ्यासोबत खरं तर या रायगड जिल्ह्यातील तंत्रशुद्ध आवाज रोशन पाटील सर, मॅन फ्रॉम तारा, आणि दुसऱ्या बाजूला स्वर्गीय रतनबुवा चषकामध्ये ज्यांच्या आवाजानं झेप घेतली, मोठी झेप, पलसपे गावचे नव्हे तर साडेगावचे सुपुत्र दीपक पाटील सर देखील आमच्या समवेत जोडले गेलेत. कर्मभूमी पलसपे असेल परंतु जन्मभूमी साडे आहे, कारण बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतोय नक्की काय, पण हे खरं आहे. तर जाऊया मैदानाकडे, दोन षटकाचा वाजवी खेळ संपलाय, धावा धापटल्यावर बघायला मिळत आहेत तब्बल 16 धावा. देवा आवरे संघ थोडासा अडचणीत आला असं वाटू लागलंय, कारण अशी फलंदाजी त्यांची मी कधी बघितली नाही आहे. परंतु खरं तर याचं कारण असं आहे की पांदिवे 11 पांदिवे संघाच्या गोलंदाजाने अगदी करकचून ब्रेक लावलेत या फलंदाजांवर. सापळा रचलाय, जी रणनीती आहे ना वीरेंद्रची असेल योगेश मात्रेची, ही मैदानावर नक्कीच चांगली कामगिरी करताना दिसतीय. तिसरं षटक घेऊन आलाय, व्यक्तिगत पहिलं आणि सांघिक तिसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज जयंता. वा, चेंडू पकडला जाईल, वज्रमुठी छेल पकडला गेलाय आणि पुन्हा एकदा डावखुऱ्या फलंदाजाला कॅच, मला वाटतं शुभम ठाकूरनं पकडला आणि फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन, चिराग बॅक टू द पॅव्हिलियन. मालिकावीराचा एक करंडक आम्हाला प्रदान करण्यात आला आहे विलास कृष्णा ठाकूर साहेबांच्या वतीनं. तदनंतर उत्कृष्ट फलंदाजाकरता आकर्षक ट्रॉफी श्री पद्माकर हरिभोई साहेबांच्या वतीनं प्रदान करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट गोलंदाजाकरता सचिन हिराजी ठाकूर यांच्या वतीनं एक आकर्षक चषक आम्हाला प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाकरता तेजस पाटील आणि किरण पाटील यांच्या वतीनं देखील आकर्षक चषक आम्हाला देण्यात आलेला आहे. या सर्व दात्यांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी खेळवणी आयोजित तुषार 11 KGSC यांच्या वतीनं मनापूर्वक आभार मानतोय. हितेश ठाकूर यांना विनंती केली जाते आपण मंचकावर यायचं आहे. त्याचप्रमाणे मंथन म्हात्रे खोपटेगावचे जरीमरी संघाच्या आघाडीचा अष्टपैलू यांचं देखील स्वागत केलं जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून. चेंडू अडवला जाईल, एकच धाव, एकच धाव, सिंगल डबल धाव आणि अगदी आता हैराण करून ठेवलंय. खरं तर मोठे फटके येतात नाही, दिसत नाही आहेत, परंतु तदनंतर सिंगल डबल धावाला खूप महत्व असतं क्रिकेटमध्ये. ती धाव इथं हा फलंदाज अर्थात राजा गावण घेताना दिसतोय. आता मात्र स्ट्राईक एंडकडे असेल फलंदाज ऋषिकेश स्वतः धूर्त कर्णधार. आहा, काय सुपर्ब डिलिव्हरी, अगदी पायांच्या बोटांना चेसणारा हा यॉर्कर चेंडू. क्रिकेटच्या परिभाषेतील ब्रह्मास्त्र म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही आहे, परंतु हे ब्रह्मास्त्र दिशाहीन चेंडू ठरवला गेलाय क्वालिफाईड पंचांच्या माध्यमातून. आणि दशा बघायला मिळते या गोलंदाजाची.
वा फटका फसला परंतु एकच धाव असेल का, प्रॉपर टायमिंग झालेला नाही आहे, परंतु स्वतःच्या फॉलो थ्री मध्ये गॅदर करण्याचा प्रयत्न होता तो अयशस्वी होताना दिसेल, डायरेक्ट हिक करण्याचा प्रयत्न होता, दोन धावा नक्कीच मिळतील ऋषीला. याच्यानंतरचा सामना हर्ष इंटरप्राइजेस 0-5 चावणे विपक्ष सहारा नवापाडा, दोन्ही संघाला विनंतीचा पहिला पुकार असेल. हर्ष इंटरप्राइजेस 0-5 चावणे विपक्ष सहारा नवापाडा, दोन्ही संघाला विनंती करेन आपण मंचकावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे. पुढचा चेंडू, ओहो फटका फसलाय पुन्हा एकदा, बघूया तिथे झेल पकडण्यासाठी भरसक प्रयत्न केले जातात परंतु चेंडू वज्रमुठीतून निसटलाय आणि दोन धावा पुन्हा एकदा ऋषीला जीवदान मिळतंय, ऋषिकेशला जीवदान मिळतंय, अर्थात देवा ग्रुप आवरे संघाच्या या कर्णधाराला जीवदान मिळतंय. प्रशांत झेल सोडलाय आणि धावा धाव पटल्यावर बघायला मिळत आहेत 22 धावा. या दरम्यान आमच्या मंचकावर सन्माननीय अतिथी रमेश ठाकूर साहेबांचं आगमन झालंय. मी आयोजकांना विनंती करेन की आपण त्यांचा लगेचच यथोचित मान सन्मान करायचा, हे षटक संपल्या. वा पुन्हा एकदा फटका, प्रॉपर टायमिंग जुळत नाही कारण गोलंदाजी अप्रतिम दर्जाची होते, चांगलं क्षेत्ररक्षण, रनआउटचा धोका संभवतोय परंतु घडलंय काय, सेकंड अटेम्प्टमध्ये धावची संधी मिळते आणि फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन. मंचकावर उपस्थित झालाय मी सहारा नवापाडाच्या संघनायकाला विनंती करेन, माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण लागलिक मंचकावर यायचं आहे. प्राथमिक फेरीतील शेवटचा सामना हर्ष इंटरप्राइजेस 0-5 सामने विपक्ष सहारा नवापाडा. सिद्धेश मैदानाकडे रवाना झालाय परंतु करकचून ब्रेक लावलेत, पांदिवा 11 संघाच्या गोलंदाजीनं डोकं वर काढू दिलेलं नाही आहे देवा आवरे संघाच्या या फलंदाजांना. शेवटचा एक अंतिम चेंडू, जयंतांना आतापर्यंत 5 चेंडूमध्ये धावा अवघ्या खर्च केल्यात, केवळ आणि केवळ 6 धावा आणि जबरदस्त चेंडू फेकला गेलाय, चेंडू अडवला जाईल तद्वत एकच धाव. षटक क्रमांक 3 संपताय, 3 षटकांचा वाजवी खेळ संपलाय, धावा धावपटलावर बघायला मिळतील केवळ आणि केवळ 24 धावा. ओके नको नंतर घेऊ या दुसऱ्या षटकात. धाव संख्या 24, 3 षटकांचा वाजवी खेळ संपलाय, 8 सरासरीने देवा आवरे संघ खेळताना दिसतोय, खर तर संत सुरुवात बघायला मिळते. संपूर्ण क्रेडिट पांदिवे 11 पांदिवे संघाच्या गोलंदाजांना आणि क्षेत्ररक्षकांना. श्याम मोकाशी यांचा थ्रो देखील उत्कृष्ट दर्जाचा होता, म्हणून तर एका फलंदाजाला धावचीतच्या स्वरूपात परतावं लागलं होतं. शुभम ठाकूर या रायझिंग स्टारला पुन्हा एकदा संधी देण्यात येते, दुसरं षटक टाकण्याची संधी मिळते. इन रेज लागली झेल, जयंतांना सोडलाय, संधी मिळतीये पुन्हा एकदा या फलंदाजाला अर्थात सिद्धेशला.
खरं तर पहिल्या षटकामध्ये शुभम ठाकूरनं केवळ धावा खर्च केल्या होत्या तीन आणि दोन फलंदाजांना माघारी पाठवलं होतं. इतकी कंजूस स्वरूपातली ही गोलंदाजी म्हणून वीरूनं त्याच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. दुसरं षटक त्याच्याकडे सोपवलंय. भन्नाड वेग आहे आणि या वेगावर स्वार झाला हा गोलंदाज. राजा गावण स्ट्राइकहेडकडे असेल. ओह फटका वाजली आहे. अगदी हार्ड हिटर फलंदाज, संकटमोचक फलंदाज षटकार फेकतोय. राजा गवन पहिला षटकार पेश करतोय देवा ग्रुप आवरे करता आणि या षटकारानिशी धावा धापटल्यावर बघायला मिळत आहेत 31 धावा. याच दरम्यान सतीश खरत साहेबांना विनंती करेन, आपण मंचकावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे. त्याचप्रमाणे विनोद पाटील असतील, रमेश ठाकूर यांनाही विनंती असेल, आपण मंचकावर आसनस्थ व्हायचं आहे. 31 धावा धापटल्यावर बघायला मिळत आहेत. संघ अडचणीत आहे अशा प्रसंगी ही खेळी नक्कीच उपयुक्त सिद्ध होईल. देवा ग्रुप आवरे संघाचा हा राजा गावण म्हटलं तर एक हार्ड हिटन फलंदाज आहे. मनगडी फटके खेळण्याची ताकद नजाकत आहे आणि ती ताकद नजाकत या सामन्यामध्ये या पूर्वार्धामध्ये त्याला दाखवावी लागेल. शुभमला पहिल्या षटकाराचा प्रसाद देखील दिलाय. अफलातून बॅक टू बॅक दुसरा हवाई हल्ला पेश केलाय. राजा गावण ऑन फायर. सदतीस धावा राजा गावण. हे वादळ मैदानावर घोंगावताना दिसतंय. वाह, जसा चेंडू फेकशील तसा तुला मी उडवेन. जमीन कार्पेट शॉट खेळला गेला राजा गावणच्या माध्यमातून. संकटमोचक खेळी बघायला मिळतंय. शुभम ठाकूरला एकच धाव आता या चेंडूवर मिळ नक्कीच काढताना दिसतोय. स्ट्राइक रोटेट केली गेली. कृपया ज्ञानेश्वर गणपत पाटील साहेबांना विनंती करेन, आपण मंचकावर येऊन आसनस्थ व्हायचंय. हॅलो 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 श्रीकांत, थोडा आवाज द्या माईकला. याच दरम्यान आपण पाहता मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होतोय. आपटा पंचायत समिती भारतीय जनता पार्टी अध्यक्ष संदीप शेठ पाटील, युवा उद्योजक, त्यांचं या ठिकाणी आगमन. त्यांना विनंती राहील आपण या मुख्य व्यासामध्ये आपलंही स्वागत या स्पर्धेनिमित्ताने आम्ही करत आहोत. याच दरम्यान सभी या स्पर्धेकरता संदीप पाटील साहेबांचं इथं आगमन होत आहे. या षटकातील मला वाटतं अजूनही शेवटचा अंतिम एक चेंडू यायचा आहे. शुभम ठाकूरच्या कोट्यातील हा अंतिम चेंडू असेल. हॅलो, सन्माननीय पाहुण्यांचं आगमन. आपटा पंचायती समिती पंचायत समिती करदर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी संदीप शेठ पाटील चावणे सुप्रसिद्ध, त्यांचं या ठिकाणी आगमन आपण होताना पाहत आहे. सन्मानपूर्वक आपण त्यांना व्यासपर्धी घेऊन या. फटाक्यांच्या हाती शुभाच्या त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल. अनेक अनेक अशा तरुणांना रोजगार देणारं हे व्यक्तिमत्व आहे. सावणे MIDC मध्ये सुप्रसिद्ध युवा उद्योजक आणि भारतीय जनता पार्टी आपटा पंचायत समिती अध्यक्ष आणि मग अशी म्हटलं खरं अनेक तरुणांना रोजगार देणारे हे व्यक्तिमत्व आणि त्यांचं इथं आगमन. संपूर्ण चावणे टीम त्यांचं आपण करूया स्वागत आणि नेहमी चावणे संघाला त्यांचं मोठं पाठबळ राहिलं आहे तर त्यांचं आपण करूया मनपूर्वक स्वागत. आणि कॅप्टन समीर सचिन दादा आपण आला असं तर आपण या आपलंही स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
जाऊया पुन्हा एकदा आपण कॉमेंटरी बॉक्स मध्ये. धन्यवाद रोशन पाडी सर. चार षटकांचा वाजवी खेळ संपलाय. 39 धावा धापटल्यावर शेवटचा अंतिम षटक घेऊन आला योगेश म्हात्रे. हा देखील एक सन्माननीय अमरजी ठाकूर भाजप नेते, विनोदजी पाटील उद्योजक, अजय पवार एक चांगला खेळाडू, विनायक पाटील, योगेश पाटील, प्रकाश पाटील आणि सर्व त्यांचे सहकारी त्यांचं आम्ही करतो मनपूर्वक स्वागत. झेल पकडला गेलाय आणि फलंदाज बाद होईल. प्रशांत पाटीलनं झेल पकडलाय. बाद झालाय आणि त्याच्या जागेवर मिलिंद गावण मैदानाकडे रवाना झालाय. देवा ग्रुप आवरे संघाचा एक भरवशाचा फलंदाज मैदानाकडे रवाना देखील झालाय, परंतु धावगतीला अगदी करकचून ब्रेक लावलेत. संदेश पाटील एक उत्कृष्ट खेळाडू आहे. प्रवीण आणि संदेश ही दोन भावांची जोडी. अमर ठाकूर भाजप नेते, विनोदजी पाटील उद्योजक, अजय पवार, विनायक पाटील, योगेश पाटील आणि सर्व सभासद चावण्याचे या ठिकाणी उभे झाले. त्या सर्वांचं स्वागत. त्यांना विनंती असेल आपण या मुख्य व्यासपीठावर आपलंही स्वागत. आपटा पंचायत समिती भारतीय जनता पार्टी अध्यक्ष संदीप शेठ पाटील यांचं या ठिकाणी आगमन. युवा उद्योजक रॉकस्टार यांच्या वतीनं जर साहिल भोईरनं षटकार मारला तर 300 रुपयाचं पारितोषिक असेल. खर तर धावा नक्कीच होताना दिसतायत. सिंगल डबल 40 धावा धापटल्यावर बघायला मिळत आहेत आणि या 40 धावांमध्ये जर खरं तर विचार केला तर फक्त एक फलंदाज होता जो योगेश नावाचा, त्याने चांगली धावसंख्या उभारली. त्यानंतर राजा गावण याने 2 षटकार फेकलेत. 14 धावांची खेळ त्याच्या माध्यमातून देखील बघायला मिळाली. परंतु योगेश म्हात्रे देखील अचूक लाईन लेंथवर आता मात्र गोलंदाजी करताना दिसतोय. वाढली फटका आलाय आणि चेंडू जाईल सीमारेषेबाहेर षटकार. रुपयाचं पारितोषिक लावलं होतं आणि लागलीच ते पटकावलं देखील साहिल भोईरच्या माध्यमातून. खरं तर या धावा यायला पाहिजेत आणि त्या साहिल भोईरच्या माध्यमातून 6 धावा देखील आल्यात. पुढचा चेंडू, वा अगदी कुठल्याच पाडून चेंडूला उडवलाय. सुपर्ब लाईन लेंथवर कम बॅक किती जबरदस्त आहे. मला वाटतं इनरेज लागली आणि साहिल भोईर बॅक टू द पॅव्हिलियन. पाटील या कर्णधारांना झेल पकडलाय आणि साहिल भोईरची खेळी संपुष्टात आणली. कमबॅक जबरदस्त आहे. योगेश म्हात्रेने षटकार खाल्ल्यानंतर काय जबरदस्त कमबॅक केलाय आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होईल निलेश पाटील. तर जाऊया मैदानाकडे. योगेश म्हात्रे अचूक लाईन लेंथवर गोलंदाजी बघायला मिळतंय. स्लॉग ओव्हरचं हे षटक, हाणामारीचं षटक आणि या षटकामध्ये षटकार आलाय परंतु त्यानंतर कमबॅक देखील बघायला मिळतंय. स्लोअरवानचा वापर केला गेलाय. पुन्हा एकदा फटका फसलाय. वज्रमुठीत कैद होईल आणि पुन्हा एकदा प्रशांत झेल पकडेल आणि खेळी संपुष्टात येईल निलेशची.
खरतर मोठे योगदान आम्हाला पोलीस कर्मचारी दलाने देखील दिलेला आहे. मी विनंती करेन त्या कर्मचाऱ्यांना की आपण देखील त्यांची नावं आमच्यापर्यंत अजून आलेली नाही आहेत, पण त्यांना विनंती असेल आपण मंचकावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे, आम्हाला तुमचा देखील यथोचित मान सन्मान करायचा आहे, तर विनंती केली जाईल. हॅट्रिकच्या उंबरठ्यावर योगेश म्हात्रे, सुप फ्रंटफुट लाईन मारण्याचा प्रयत्न होता, चेंडू जाईल तो निर्धाव. 5 षटकांचा वाजवी खेळ संपलाय आणि धावा धापटल्यावर केवळ आणि केवळ शेष आहेत 46 आणि विजयासाठी करायचे आहेत 47 धावा. 30 चेंडू 47 धावा. पूर्वार्ध संपलाय, उत्तरार्धामध्ये अवसाद बदल होईल. हॅलो, चला हर्ष एंटरप्राइजेस 0505 चावणे आणि एका बाजूने सहारा नवापाडा, चला दोन्ही कॅप्टन या. आपण संदीप शेट पाटील या आपल्या शुभहास्य आम्ही टॉस घेत आहोत टॉस बॉक्स मध्ये. चला संदीप शेट पाटील असू द्या, टॉस करायचा आहे, टॉस साठी आपण त्यांना इथे इन्व्हाइट करूया. संदीप शेट पाटील आपटा पंचायत समिती भारतीय जनता पार्टी अध्यक्ष, त्याच्या शुभहास्य आम्ही इथे टॉस घेत आहोत. युवा उद्योजक कॅप्टन नवापाडा आणि एका बाजूने कॅप्टन चावणे या इथे आपण अगदी मध्ये या. हेड अँड टेल छापा आणि काटा काय बोलताय? काटा कॉल आणि इथे काटा आलाय. अभिनंदन मान्यवरांचा आभार. 2 मिनिट थांबायचं आपण कॅप्टन. खरं तर टॉस जिंकलाय, निर्णय तुमचा काय असेल? आम्ही प्रथमतः फिल्डिंग करण्याचा निर्णय घेऊ. आपण चावणे संघ सातत्याने त्या परिसरामध्ये खेळता, पेन विभागामध्ये किंबहुना चौक कालापूर या परिसरामध्ये खेळता, आज केलवण्याची ही स्पर्धा, काय सांगाल या स्पर्धेबद्दल? स्पर्धेबद्दल म्हणजे आयोजन खूप सुंदर, कारण की संदीप दादा आम्हाला घरीच बोलले की आयोजन हा एक नंबर असणार आहे आणि दादाचा मान राखून आम्ही सर्व पोरं खेळण्यासाठी आलो. समोर सहारा नवापाडा कदाचित तुमच्यासाठी नवीन असेल, काय स्ट्रॅटेजी राहिली या संघाच्या अगेन्स्ट? आम्ही कमीत कमी धावा देण्याचा प्रयत्न करू त्यांना. यंदा चावणे संघ भन्नाट फॉर्म मध्ये, टोटल किती ट्रॉफ्या तुम्ही जिंकल्यात या हंगामामध्ये आतापर्यंत? ट्रॉफ्या आम्ही प्रथमतः 9 नंबर मारले यावर्षी आणि 8-9 कॉम्प्रो झाले. तुम्हाला शुभेच्छा नेक्स्ट मॅच साठी. सहारा नवापाडा 2 संघात एकाच गावचे, कदर आपला संघ या शेवटच्या सामन्यामध्ये खेळतोय, काय रणनीती राहील चावणे संघाच्या अगेन्स्ट? रणनीती म्हणजे जास्तीत जास्त स्कोर करण्याचा प्रयत्न करू आम्ही. उरण परिसर आपण जर पाहिला तर अनेक टेनिस बॉल क्रिकेट खेळाडूंची खाण आहे. आज तुमच्या संघामध्ये असे कोणते खेळाडू आहेत त्यांच्याकडून तुम्हाला भरपूर चांगली कामगिरी अपेक्षित राहील? आहेत आमच्यात, राहुल आहे, स्वप्नील आहे, अमर आहे, आहेत. यस, आहेत चांगले प्लेयर. काय सांगाल या स्पर्धेबद्दल थोडक्यात तुमच्या मुखातून ऐकायला नक्कीच आम्हाला आवडेल. आयोजन जबरदस्त आहे आणि चांगला जरा आयोजन सगळ्यात जास्त वाटते मला. शुभेच्छा तुम्हाला, भरपूर चांगले तुम्ही देखील आम्हाला कमेंट केलेत आणि त्यानंतर लगेच आपण सन्मानाकडे बोलूया. मी विनंती करतो आमच्या आयोजकांना आपल्या शुभहस्ते युवा नेते भारतीय जनता पार्टी युवा उद्योजक त्यांचा सन्मान करण्यासाठी मी ज्ञानेश्वर घरत काकांना इथे इन्व्हाइट करतो. आपण या आपल्या शुभहस्ते हा सन्मान केला जाईल आपटा पंचायत समिती भारतीय जनता पार्टी अध्यक्ष आणि खऱ्या हाताने पहिल्या चावणे MRDC परिसरामधील सुप्रसिद्ध उद्योजक, तरुणांना रोजगार देणारे हे व्यक्तिमत्व आणि आमदार महेशजी बाली साहेबांचे कट्टर समर्थक या ठिकाणी संदीप शेट पाटील यांचा इथे सन्मान केला जाईल. मी ज्ञानेश्वर घर काकांना विनंती करतो आपल्या शुभहस्ते त्यांचा यथोचित आदर तिथे सन्मान या ठिकाणी करावा. आज त्यांच्याच माध्यमातून पुरस्कृत आपण चावणे संघ या स्पर्धेमध्ये खेळताना पाहणार आहात, तर हा सन्मान होतो या ठिकाणी संदीप शेट पाटील यांचा SP कदर हे ब्रँड सध्याच्या घडीला आहे आणि त्या SP ब्रँडचे ते प्रोप्रायटर आहेत, तर त्यांचा हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. ज्ञानेश्वर घर काकांच्या शुभहस्ते, थँक्यू सो मच. चला सुशील आपण देखील या एकाच फ्रेममध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असणारी ही ट्रॉफी सन्मानचिन्ह देऊ म्हणून दिली जाईल संदीप शेट यांना आणि त्यांचा हा सन्मान. थँक्यू, जाऊया आपण पुन्हा एकदा कॉम्बॉक्समध्ये. पांदिवे चिमचे छोटू पाटील यांनी जर 50 धावा काढल्या तर येस इंटरप्राइजेसचे आणि विघ्नेश पवार यांच्या वतीनं 5,000 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. खरं तर धावा 47च करायचे आहेत. हॅलो, सार्थक घरत यांच्याकडून आम्हाला स्पर्धेसाठी 500 रुपयाचं डोनेशन आलं आहे, त्यांचा आम्ही इथे आभार व्यक्त करत आहोत. रोशन शेट घरत युवा नेते, खरं तर त्यांच्याकडून हे पारितोषिक आलं आहे.
डोनेशन आलं त्यांचा आम्ही आभार होतो. आम्ही विनंती करतो आयोजकांना आपल्या शुभ हस्ते दवापाडा संघाचे बिग सपोर्टर रोशन शेठ गरत यांचा आपण इथे सन्मान करावा. चला सुशील दादा आपण या आपल्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल. रोशन शेठ गरत यांचा सन्मान आणि प्रमोद गरत. बघा जेव्हा नवापाडा संघ मॅच चालू होईल तेव्हा मात्र बक्षांचा वर्षाव केला जाईल. योगेश रोशन शेठ गरत आमचे युवा नेते त्यांचा हा सन्मान या ठिकाणी केला जातो. क्रिकेटला धर्म मानणारे हे व्यक्तिमत्व प्रत्येक वेळी नवापाडा संघाला त्यांचा बिग सपोर्ट असतो आणि आज त्यांचा हा सन्मान आम्ही मुख्य व्यासपर्धेत घेत आहोत. जाऊया कॉम्बॉक्समध्ये ऐकूया दीपकजी पाटील यांना. धन्यवाद. हॅलो, थँक्यू सो मच रोशनजी पाटील, थँक्यू सो मच प्रवीणजी ठाकूर सर. जव्या उत्तरार्धाकडे ज्या ठिकाणी 47 धावा करायच्या आहेत पांडिवे संघाला, हा सामना जिंकण्यासाठी दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा. सलामीची जोडी आपण पाहतोय पांडिवे संघाकडून प्रशांत आणि योगेश. दीपक सर 2 मिनिट तुम्हाला धावत. पुढचा सन्मान प्रमोद घर उर्फ पम्याबाय, प्रमोद मोकल उर्फ पम्याबाय बियर्ड लुक आणि नवापाडा संघाचे कट्टर समर्थक आहेत. आणि रोशन शेठ घरत आणि प्रमोद मोकर यांची एवन जोडी नेहमी असते सगळे प्रत्येक ठिकाणी. तर पम्याभायांचा हा सन्मान या ठिकाणी केला जातोय मुख्य व्यासपर्धी नवापाडाचे आमचे क्रिकेटचे हाते प्रत्येक स्पर्धेमध्ये नेहमी असतात उपस्थित त्यांचा सन्मान. थँक्यू. जाऊया आपण कॉम्बॉक्समध्ये. पुढचा सन्मान असेल उमेशजी जोशी नवापाडा यांना विनंती असेल आपण या मुख्य व्यासपर्धी आपलं स्वागत. रमेश दादा ठाकूर यांचा आम्ही इथे सन्मान घेत आहोत. थँक्यू. आपण स्पर्धेकडे खरं तर मॅचकडे वळूया. धन्यवाद. सतीशजी घरत साहेबांचा इथे सन्मान केला जाईल. त्यांना विनंती राहील आपण आमच्या सन्मान स्वीकार करावा. धन्यवाद. चौकारानंतर मात्र पुढच्या चेंडूवर मात्र कमबॅक करत असताना गोलंदाज पूर्वेश आडवा बॅटने खेळण्यासाठी गेला होता. इकडे मात्र पाहूया निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. 47 वाचवायचे आहेत आणि विनोदजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. पूर्वेचा हा बॉल ड्राईव्ह करण्यासाठी गेला होता कवर्सला, परंतु इकडे मात्र बीट करून गेला चेंडू. निर्धाव सरळ विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉल ची समाप्ती. प्रशांत पहिल्या बॉलवर चौकारनं मात्र खातं उघडलं होतं, परंतु तदनंतर मात्र त्याला शांत ठेवलंय ते गोलंदाज पूर्वेशना. क्रॉस बॅटेड ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र आणखीन एक डॉट बॉल. निर्धाव चेंडू एका पाठोपाठ एक टाकत असताना चौकार जरूर आला, परंतु त्यानंतर मात्र गोलंदाजानं सुद्धा आपल्याकडे असलेल्या नैपुण्यात मात्र दाखवलंय या खेळपट्टीवर. आणि या सलग 3 चेंडू या सिच्युएशनला मात्र निर्धाव सोडलेत. धाव फलकावर धावा आहेत, आत्तापर्यंत 5 धावा. एक व्हाईट बॉलच्या स्वरूपामध्ये धाव मिळाली होती ती पांडिवे संघाला. ओ बॅकफुटला जाऊन बोल करण्याच्या तयारीमध्ये आणखीन एक डॉट बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुपर बॉलिंग फॉर्म पूर्वेश. त्यामुळे 47 धावांचा पाठलाग करत असताना मात्र पांडिवे संघाला सुद्धा घाम गाळावा लागेल या गोलंदाजीनं मात्र निश्चित केलंय. एकमेव चौकार, चौकारानं सुरुवात, परंतु त्यानंतर मात्र बॅटला ब्रश सुद्धा होताना दिसत नाहीये हा चेंडू आणि कम्प्लिटली बीट केलाय. शेवटचा चेंडू असेल या षटकामधील. मागच्या 4 बॉलवर मात्र उभं ठेवलंय ते प्रशांत या फलंदाजाला, शांत करून टाकले. कट करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र शॉर्ट थर्ड मॅनला. चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी पाहायला मिळते. धावा वाचवल्या त्या ठिकाणी. एकच धाव येताना दिसेल. पहिलं षटक समाप्त झालंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बॅटिंग करत असताना पांडिवे संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती बिनबाद 6 धावा. तर बऱ्याच खरं तर मान्यवरांनी
या स्पर्धेसाठी या ठिकाणी देणगी आम्हाला सुपूर्द केले त्या सगळ्यांचा आपण मनापासून आभार मानूया. निलेशजी पाटील साहेब आमचे सैनिक ज्यांच्या माध्यमातून 1000 रुपये या स्पर्धेसाठी देण्यात आले. नंदकुमारजी ठाकूर 500, विशालजी पाटील जॉन 500, त्यानंतर नमोजी ठाकूर वशणी 1000 रुपये, जे डी तळी यांच्या वतीनं सुद्धा 1000 रुपये, कुमारजी मोकल 500 रुपये, चेतनजी ठाकूर 500 रुपये, संजयजी पाटील 500, त्याचप्रमाणे रसिक पाटील 500 असतील, संदेश पाटील यांनी सुद्धा 500 रुपयांची देणगी, कृष्णा माळी यांच्या वतीनं 500, ओंकार अशोक पाटील ग्रामपंचायत सदस्य ज्यांच्या माध्यमातून 1500, 1500 रुपये, मिलिंदजी गावंड आवरे त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला 2000 रुपयांचं आर्थिक सहाय्य प्राप्त झालंय. समीरजी असुरम ठाकूर ज्यांच्या माध्यमातून 1000, समीर डी जे सॅम ज्यांच्या माध्यमातून 1000, सार्थक घरज ज्यांच्या माध्यमातून 500, या स्पर्धेसाठी मॅन ऑफ द सिरीज जी बाईक आहे तेजस दादा डाकी त्यांच्या माध्यमातून स्पॉन्सर करण्यात आले, त्यांचा सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार मानतोय. आणि या स्पर्धेसाठी सगळ्यात मोठं आर्थिक सहाय्य मात्र केलंय पनवेल विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर ज्यांच्या वतीनं तब्बल 1,00,000 रुपयांची आर्थिक देणगी मात्र या स्पर्धेसाठी ज्यांनी सुपूर्द केले सगळ्या मान्यवरांचं मनाच्या अंतगडापासून हार्दिक हार्दिक असा आभार. शिवमालाय गोलंदाजीसाठी पहिल्या चेंडूवर मात्र 2 धावा, धावसंख्या 2 ने पुढे जाईल, स्कोर कार्डवर 8 धावा लागल्यात. योगेश आता मात्र स्ट्राईक घ्यायला पाहायला मिळतो, डावखुऱ्या त्याचा फलंदाज आहे. इकडे मात्र पहा रनआउटच्या स्वरूपामध्ये शिकार पहायला मिळते, पहिला धक्का लागलाय तो पांडिवे संघाला आणि फलंदाज यावेळेस मात्र मैदानाच्या बाहेर जाईल. योगेश बॅक टू द पवेलियन. अंदर चषकाचा घास नाही नाव उरण पनवेलला, अंदर चषका तिची पिचा केलवणे गावाला, अंदर चषका तिची पिचा केलवणे गावाला. थँक्यू थँक्यू. डीजे डायमंड डकचा शिकार मात्र ठरलाय आज योगेश. खर तर स्ट्राईक सुद्धा मिळाली नाही सलामीला जाऊन, मात्र एकही चेंडू खेळायला न मिळणं यापेक्षा दुर्भाग्यपूर्ण गोष्ट काय असू शकते एखाद्या फलंदाजाच्या बाबतीमध्ये घडलंय. इथे योगेशला मात्र परतावं लागले, पहिला धक्का लागलाय तो पांडिवे इलेव्हन पांडिवे टीमला. नवीन फलंदाज खेळपट्टीकडे जात असताना वीरू एक मोठं नाव आहे पांडिवे संघाचं, अनेक वेळेला मात्र खरं तर या फलंदाजानं अनेक सामने जिंकून दिलेत पांडिवे संघाच्या बाजूनं, आणि त्याच्याकडून फार मोठ्या अपेक्षा मात्र असणार आहेत. गोलंदाज शिवम तयार होतोय. ओ द विकेट नाही यावेळेचा, लेंथ बॉल होता इकडे मात्र एज लागला आणि बॉल यष्टाच्या पाठीमागे, यष्टी रक्षकांना टिपला जेल आल्या पावली, इथून मात्र माघारी फिरावं लागेल. दुसरा धक्का लागलाय पांडिवे इलेव्हन पांडिवे संघाला, फलंदाज बाद होते वीरू मैदानाच्या. प्रोप्रायटर प्रतीक मोकल यांचं या ठिकाणी आगमन झालंय आणि त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. त्यांना विनंती आहे आपण मंचावर यावं, आपलं सहर्ष स्वागत आहे. स्टिअर केलं बॉलला पॉईंटकडे, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. एक धाव येते, धावसंख्या 1 ने पुढे जाईल. नऊ धावा धाव फलकावर आहे, 47 धावांचा पाठलाग करतोय सध्याच्या घडीला पांडिवे इलेव्हन पांडिवे. परंतु देवा ग्रुप अवघ्या संघ सुद्धा चांगला संघर्ष करतोय, सहजासहजी या दावा काढू द्यायचा नाही आज निर्धार मात्र केलाय आवरे संघानं. उरण पूर्व विभागामधील दोनही संघ एकमेकांच्या समोर मात्र आलेत आणि निमित्त आहे भारतीय जनता पार्टी खेळवणे आयोजित आमदार चषक उरण पनवेलचं दमदार आयोजन
आपल्याला पाहायला मिळतं या स्पर्धेच्या माध्यमातून. शिवम पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वर, प्रशांत साठी नेक्स्ट बॉल. राऊंड विकेट ने यावेळेस मात्र ऑन साइड ला मिड विकेट ला फिल्डर दाखवलाय. फलंदाज होईल बाद, तिसरा आदरा लागलाय तो पांडे संघाला. सलामीवीर फलंदाज प्रशांत मैदानाच्या बाहेर. गोलंदाजी आतापर्यंत दाखवले ते देवा ग्रुप आवरी संघाकडून, आणि त्यामुळे 47 धावांसाठी मात्र घाम गाळावा लागणार आहे हे निश्चित केले, कारण 3 फलंदाज पांडिवे संघाचे टॉप ऑर्डर बॅटर मात्र मैदानाच्या बाहेर निघालेत. आणि अशा सिच्युएशन मधून आता मात्र मिडल ऑर्डरला खेळावं लागेल हा सामना जिंकवण्यासाठी. नवीन फलंदाज खेळपट्टीकडे जात असताना मंगेश कावंट 5व्या क्रमांकावर, त्याच्या साथीला आपण पाहतोय अनुप मोकाशी आहे. चांगली बॉलिंग शिवम. शिवमचा हा बॉल भन्नाट यॉर्क होता, इकडे मात्र प्लेसमेंट करण्यास पाक पडलं होतं. निष्प्रभ करणारा हा चेंडू फॉलो थ्रू मध्ये उचलला गेला शिवम कडून. डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. सुपर बॉलिंग, कमालीची बॉलिंग मात्र पाहायला मिळेल. इकडे 2 षटकांचा खेळ संपलाय आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धाबा लागल्यात त्या पांडिबे संघाच्या. 47 पाटला करत असताना 3 गडी बाद 9 धावा. कठीण परिस्थिती आता मात्र सध्याच्या घडीला पांडिबे संघ, परंतु पांडिबे संघानं पहिल्या सत्रामध्ये फार चांगली बॉलिंग केली होती आणि त्याच बॉलिंगच्या जोरावर मात्र देवा ग्रुप आवरे संघाला रोखण्यात यश प्राप्त केलं होतं. आणि अगदी तशा स्वरूपाची बॉलिंग आवरे संघाकडून आता मात्र फेस करावी लागते ती पांडिबे संघाला. त्यामुळे संघर्ष अटळे या मॅचमध्ये शेवटच्या बॉलपर्यंत कदाचित हा सामना जाण्याची शक्यता पाहायला मिळते. तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर मात्र सज्ज होईल चिराग बोईर. 18 चेंडू शिल्लक आहेत, 38 धावांची गरज आहे, 3 ओव्हर्स मध्ये 38 करायच्या आहेत. 13 सरासरी आता मात्र आले या मॅच मध्ये. गोलंदाज तयार चिराग. लेफ्ट आर्म ऑफ द विकेट न भन्नाट वेगानं टाकलेला हा बॉल मात्र बीट करून गेलाय ऑफ स्टंप लाईन वरून. सरळ विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉल. मंगेश गावण यांना जर षटकारांची हॅट्रिक पेश केली गेली तर पांदिवे कोपरोलीचे ग्रामपंचायतचे उपसरपंच माननीय नीरज पाटील प्रितेश पाटील याचकडून 5000 रुपयाची रोख रक्कम देण्यात येईल. चिराग भोईरच्या प्रत्येक डॉट चेंडू करता 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. एटीएम खुले झालेत मला वाटते. आम्हाला समालोचन करायला खूप प्रॉब्लेम होतोय, एकदाच आम्ही बोलू. बोलतो बोलतो ओ द विकेट हा बॉल इकडे मात्र कनेक्शन प्रॉपर झालेलं नाही या स्कोअरलाईनकडे. चेंडू सरकलाय. पहिले 2 चेंडू निर्धाव टाकले होते चिरागनं. काय दमदार सुरुवात केली पांडिवे संघ आता मात्र बराच मागे पडलाय. ही धाव मात्र पहिली येत असताना या ओव्हरमध्ये एकेरी धावेच्या बरोबरीनं टीमची टोटल मात्र पुढे सरकेल. स्कोर कार्ड दुहेरी आकड्यामध्ये 10 धावा. 47 टार्गेट आहे म्हणजेच काय 37 धावा अजूनही करायच्या त्या मॅचमध्ये. जर या सिच्युएशनला या ओव्हरमध्ये जर मोठे फटके आले नाहीत तर पांडिवे संघ मात्र इकडे ट्रबलमध्ये पाहायला मिळू शकतो. शेवटचे आपण पाहिले तर अजूनही 15 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि या 15 बॉलमध्ये जिंकण्यासाठी हव्यात त्या
37 जाबा 37 रिक्वायर्ड. सुरुवात मात्र खराब झाली, प्रसन्न चौकारानं सुरुवात जरूर केली होती परंतु त्यानंतर बरेच निर्धाव चेंडू तो खेळला मैदानामध्ये आणि तेच दबाव मात्र आला आणि त्याच्यानंतर दबाव योगेशला चेंडू खेळायला मिळाला सुद्धा नाही. डायमंड डकचा शिकार मात्र ठरला. विरू आल्या आल्या मात्र माघारी परतला आणि तिकडेच मात्र दबाव मात्र या मॅचमध्ये बनवला तो देवा ग्रुप आवरे संघानं. चला थोडं स्पीडअप करा टीम. गोलंदाजानं जर डॉट चेंडू टाकले तर गिरीश गावण यांच्या वतीने 100 रुपयाचं पारितोषिक असेल. इकडे मिस टायमिंग झाला होता आणि पहा फ्लाइंग स्लीपला मात्र उडालेला हा जेल डाईव लगावत समोरच्या दिशेला टिपला गेला. फोर्थ डाऊन चौथा धक्का मात्र लागलाय पांडिबे इलेव्हन पांडिबे संघाला. फलंदाज मंगेश गावण बॅक टू द पवेलियन. विकेटचं झालंय पतन आणि पांडिवे संघ मात्र संकटामध्ये. पहिल्यांदा चांगली गोलंदाजी केली या संघानं, सगळ्याच गोलंदाजीने टिचून मारा. शुभम असेल, जयंत असेल आणि या शेवटला योगेशने सुद्धा फार चांगली गोलंदाजी केली होती परंतु फलंदाजांनी मात्र सपशेल निराशा केली या मॅचमध्ये. सिंगल सिंगल धाबेसाठी संघर्ष करावा लागलाय. चांगला संघ ओळखला जातो पांडिवे परंतु आज मात्र फलंदाजी ढे पाडली या मॅचमध्ये. स्मार्ट बॉलिंग चिराग बोईर गोलंदाजी मार्क वर लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट ना मोठा प्रहार करण्यासाठी जरूर गेला होता चेंडू. यावेळेस मात्र पंच इशारा करत असताना व्हाईट बॉलचा एक अतिरिक्त रन वेग पहा प्रचंड आहे चिराकडे आणि या वेगावर अरूढ होऊन मात्र गोलंदाजी करतोय आणि हा वेग ओळखणं सध्याच्या घडीला मात्र कठीण चाललंय. ते पांडिवे संघाचे फलंदाज सपशेल अपयशी ठरताना दिसत आहेत. धावसंख्या आहे ते आतापर्यंत 11 धावा. स्कोर कार्ड सुद्धा पाहायला गेलं तर अगदी संत गतीनं वाटचाल करतोय. फुल टॉस होता इकडे मात्र टायमिंग झाला नाही. या पॉईंटच्या वरतून मात्र फटका जरूर आलाय. दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न थ्रो स्ट्रायकर एंडला परंतु थ्रो प्रॉपर असता तर कदाचित त्या ठिकाणी प्रॉब्लेम मध्ये असता. 2 रन्स पूर्ण झाल्यात दुहेरी धाव्याने. टीमची टोटल मात्र पुढे जाईल ती 13 या आकड्यावर. प्रथमेश च्या बॅट मधून या दुहेरी धावा येत असताना या धावा तरी चालू ठेवल्या असता मागच्या 2 ओव्हर्स मध्ये तरी एवढा दडपण वाढल्या नसतं, एवढा दबाव वाढला नसता. पांडिवे संघानं मित्र म्हणेन संकट स्वतःहून ओढवून घेतलं या मॅच मध्ये. लास्ट बॉल असेल परंतु चांगली बॉलिंग पाहायला मिळाली चिराकडून. हा महत्वाचा चेंडू आहे. या बॉलवर एखादा मोठा स्ट्रोक खेळण्यासाठी नक्कीच फलंदाज ट्राय करतील कारण पुढच्या 2 षटकांमध्ये थोडंसं प्रेशर कमी होऊ शकेल. लेफ्ट आर्म आऊट द विकेट. नेक्स्ट बॉल पूल करण्याचा प्रयत्न चेंडू टप्पा पाण्यात थोडासा खाली राहतोय. सरळ विकेट किपर कडे डॉट बॉल निर्धाव चेंडूची सांगता. 3 षटकांचा खेळ पाहता पाहता समाप्त आणि या 3 षटकांच्या समाप्तीनंतर 47 पाठलाग करत असताना पांडिवे संघाची धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळेल ती 4 गडी बाद 13 धावा. शेवटचे 12 चेंडू शिल्लक आहेत आणि या 12 बॉलमध्ये जिंकण्यासाठी पांडिवे टीमला 34 धावांची आवश्यकता. दोन ओव्हर्स मध्ये 34 धावा करायच्या, 47 करायच्या होत्या 5 ओव्हर्स मध्ये. पहिल्या 3 ओव्हर्स मध्ये फक्त 13 धावा जमा केल्या त्या पांडिवे इलेव्हन पांडिवे संघानं आणि 47 धावांसाठी
खरं तर आता मात्र मोठा संघर्ष करावा लागणार आहे. क्रिकेटमध्ये कधीही काही घडू शकतं याची प्रचिती आजपर्यंत बऱ्याच वेळेला तुम्ही घेतली असेल, परंतु जी परिस्थिती आहे सध्याच्या घडीला पांडिवे संघावर मात्र संकट सपशेल घोंगावत आहे. या ओव्हरमध्ये धावा आल्या नाहीत तर मात्र इकडे या स्पर्धेमध्ये कदाचित पहिल्याच राऊंडमध्ये मात्र बाहेर जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाहीये. हॅलो शिवमला पहिल्या विकेटसाठी मोका भाय इनके तरफ से 200 रुपये. मोका भाई यांच्याकडून 200 रुपये पारितोषिक शिवमला एका विकेटसाठी असेल. शिवमनं दुसरं षटक टाकलं होतं, फक्त 3 धावा दिल्या होत्या या गोलंदाजांना. तीनही गोलंदाजानं अगदी टिचून मारा केलाय, परंतु हे निर्णायक षटक आहे. पहिले षटक टाकलं होतं पूर्वेशनं 6 धावा दिल्या होत्या, परंतु शिवमनं 2 फलंदाजांना तंबूचा रस्ता दाखवला होता. त्यानंतर आलेल्या चिरागनं सुद्धा फार चांगली बॉलिंग केली, फक्त 4 धावा दिल्या आपल्या षटकामध्ये, 1 विकेट सुद्धा घेतला होता. पहिले षटक निर्णायक असणार आहे पांडिवे संघाच्या दृष्टिकोनातून. पहिलाच बॉल यावेळेस मात्र लेंथ बॉल होता, टप्पापर्यंत उसळी घेत सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. वेग सुद्धा प्रचंड आहे शिवमकडे, चिरागचा सुद्धा वेग आपण पाहिला, आणि त्याचमुळे इकडे मात्र टाइम करणं जड चाललंय पांडिवे संघासाठी. डॉट बॉल निर्धाव चेंडूची सांगता, 11 चेंडू शिल्लक आहेत, 34 जबा करायचे त्या मॅचमध्ये, 34 रिक्वायर्ड. सुरुवातीपासूनच जर प्रमुख फलंदाजांनी सिंगल डबल्सवर लक्ष केंद्रित केलं असं तर इकडे परिस्थिती वेगळी पाहायला मिळाली असती. शॉर्ट ऑफ लेंथ होता, इकडे मात्र बाउन्सर अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. चेंडू पंच इशारा करतात व्हाईट बॉलचा, एक अतिरिक्त रन, धावसंख्या 1 ने पुढे जाईल. परंतु या व्हाईट बॉलच्या स्वरूपामध्ये आलेल्या सिंगलपेक्षा इकडे मोठ्या फटक्यांची गरज मात्र जास्त आहे ती पांडिवे संघ. पुरता मी तर म्हणेन फसलाय गोलंदाज तयार. शिवम पुन्हा एकदा यावेळेसचा चेंडू टप्पापाण्यानंतर उसळी पाहायला मिळते, आणि इकडे मात्र फर्स्ट वॉर्निंग देत असताना शिवम साठी निर्धाव चेंडू 1 for 2. निर्धाव चेंडूची सांगत, आणि जसे जसे निर्धाव चेंडू येतील ना या मॅचमध्ये पांडिवे संघापासून विजय मात्र दूर जाईल. सुपर बॉलिंग फ्रॉम शिवम, पहा शॉर्ट ऑफ लेन करतोय वारंवार, मात्र त्याच टप्प्यावर गोलंदाजी करतोय. पूल हुकचे फटके खेळण्यास भाग पाडतोय, आणि इकडे अहो थ्रो कलेक्ट करता आला असता तर इकडे फलंदाज बाद होऊ शकला असता. 2 धावा मिळतील धावसंख्या 2 ने, परंतु एकाच टप्प्यावर मात्र गोलंदाजी करून फलंदाजांना अडचणीत आणलंय. कारण थोडंसं शॉर्ट ऑफ लेन गोलंदाजी खेळणं बऱ्याचशा फलंदाजांना जमत नाही. बऱ्याच वेळेला मग पूल हुकचे फटके खेळायला गेल्यानंतर मिसटायमिंग होण्याच्या चान्सेस जास्त असतात, कधी कधी टॉप एज लागते. आणि वारंवार आपण पाहतोय तर शिवम एकाच टप्प्यावर गोलंदाजी करतोय आणि फलंदाजांना अडचणीत आणतोय. धाव फलकावर धावा लागल्या त्या 16 धावा आतापर्यंत, 9 बॉल शिल्लक आहेत, 31 धावा करायच्या, 31 रिक्वायर्ड नाउ रिमेनिंग 9. चांगला ड्राईव्ह कवर्सला यावेळेस मात्र क्षेत्ररक्षक येतोय लॉंग ऑफचा, परंतु जेल मात्र सुटला आहे. दुहेरी धावा या 2 धावांच्या मदतीनं आता मात्र शेवटचे 8 बॉल शिल्लक आणि गरज असेल ती 29 रिक्वायर्ड 29 जावा. या 2 बॉलमध्ये मोठे फटके आले नाहीत शेवटच्या षटकामध्ये, हा सामना बराच दूर जाईल पांडिवे संघापासून. शिवम पुन्हा एकदा विकेटनं यावेळेस लॉफ्ट केले बॉलला, वाडीश लॉंग ऑन बॉडी लाईनच्या बाहेर. निर्णायक क्षणाला मात्र येतोय हा दमदार फटका, षटकार. अनुप मोकाशीच्या बॅटमधून आलेल्या षटकारानं मात्र पुन्हा एकदा थोडेसे आशा पल्लवित केल्या त्या मॅचमध्ये. 6 धाव्यानं टीमची टोटल मात्र पुढे सरकेल ती 24 या आकड्यावर. 23 जबा अजूनही करायचे असतील या मॅचमध्ये, त्यामुळं इकडे अजून एक मोठा स्ट्रोक जर आला तर शेवटच्या षटकामध्ये मात्र हे आव्हान थोडंसं आटोक्यामध्ये राहू शकेल. परंतु त्यासाठी मात्र अनुपला पुन्हा एकदा
चांगला फटका खेळावा लागेल. तोच प्रयत्न जरूर होता, परंतु इकडे बीट केले गतीनं शिवमनं. चार षटकांचा खेळ समाप्त. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावा फलकावर धावा पाहायला मिळतील. त्या 24 धावा शेवटचे 6 चेंडू शिल्लक, 23 धावांची गरज आहे पांडिबे संघाला विजयासाठी. सहा चेंडू आणि 23 धावा असं समीकरण मात्र या मॅच मध्ये. करो या मरो, डू ऑर डाय अशी सिच्युएशन आहे. मोठे स्ट्रोक खेळले नाहीत तर पांडिबे संघाला लवकरच या स्पर्धेमधून मात्र बाहेर पडावं लागेल. खरं तर गोलंदाजांनी फार उत्तम कामगिरी केली होती, परंतु फलंदाज मात्र सबशेन अपयशी या मॅच मध्ये. शिबटचं षटक. कल्पेशचा पहिलाच बॉल समोर उडवलाय, क्षेत्ररक्षक आहे अगदी त्या ठिकाणी. लॉंग ऑनला झेल मात्र डिबला, प्रयत्न मात्र या ठिकाणी अपुरे. पहिल्याच बॉलवर मात्र विकेट कल्पेशला. पाच चेंडू ने आता मात्र गरज असेल 23 धावांचे. हे प्रयत्न सुरुवातीच्या पहिल्या 3 ओव्हर्स मध्ये व्हायला हवे होते, ज्या ठिकाणी मात्र प्रमुख फलंदाजांचं अपयश. कारण धावसंख्या एवढी मोठी नव्हती की ज्या दबाव मात्र चेलू शकला नाही असे काही गोष्टी होत्या, तर असंही बिलकुल नव्हतं. मोठी धावसंख्या बिलकुल नव्हती. 9.5-9.5 सरासरीनं मात्र या धावगती राखता आली असती प्रमुख फलंदाजांना, परंतु ते मात्र जमलेलं नाही आहे. थोडेसे बेजबाबदारपणे खेळलेले स्ट्रोक्स मात्र अंगलट आल्यात पांडिबे संघाच्या. आणखीन एक डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. आता मात्र शंभरचे 4 चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी 23 धावांची आवश्यकता. 4 षटकार मारावे लागतील. यावेळेस मात्र बॅकफुटला जाऊन स्क्वेअर ऑफ द विकेट फटका, बॉलला पाठवलंय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या वरतून. अभिजितच्या बॅट मधून येतोय षटकार. तीन चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. जसा षटकार आलाय प्रत्येक चेंडूवर मात्र अभिजित मोकाशीला तो मारावा लागेल. इकडे मोठा इतिहास करावा लागेल. इकडे यष्टीरक्षक तर बीट झालाय, बॉल पाठीमागे चाललाय. लेग बायचा इशारा पंचांचा येत असताना एक्स्ट्रास मध्ये बढवतरी. धावसंख्या 1 ने पुढे जाईल. सामन्यातल्या औपचारिकता बाकी आहे, ती मॅच ऑफिशियल समजे पूर्ण करत असताना पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहता. प्रीतम पाटील सर कळवे, नंदू पाटील सर कळवे, प्रशांत मांदिवडेकर पेण, पेण तालुक्यामधील पंच या स्पर्धेच्या माध्यमातून नियुक्त करण्यात आलेत. चला नेक्स्ट मॅच, बी रेडी, अलर्ट, सज्ज रहा. जसा खेळ संपेल मैदानामध्ये उतरा लगेच. खेळाडू बाहेर येण्याची वाट पाहू नका. जशी मॅच संपेल तुम्हाला मैदानामध्ये लगेच एका रांगेमधून आतमध्ये जायचं आहे. विनंती असेल दोन्ही टीम्स. एज लागली होती, बॉल पाठीमागे चाललाय, परंतु 47 धावांचं आव्हान मात्र पूर्ण करू शकला नाही. काय धावांचं संरक्षण केलंय ते देवागृह बावरे संघानं मात्र टिचून गोलंदाजी केले. प्रत्येक गोलंदाजानं मात्र अचूकता दाखवली आणि आज भेदक गोलंदाजी समोर मात्र पांडिबे संघ सपशेल नामोहरम. या स्पर्धेमधून बाहेर जाईल हार्ड लक टीम पांडिबे आणि अभिनंदन देवागृह.